Dr. G.B. Deglurkar is India's leading scholar of ancient philosophy, culture, and civilization. He is regarded as the most accomplished expert in archaeological excavations and findings. Dr. Deglurkar's contribution in bringing before the world the rich Indian tradition and heritage is truly amazing and priceless. हे राजवाडे ते त्यांचं सगळं लिखाण मराठीत आहे. ते असं म्हणाले की मला आता स्वप्न इंग्रजीत पडायला लागली. तेव्हा मी असा विचार केला की हे बरोबर नाहीये. आपल्या राष्ट्राच्या एका विद्वान माणसाच्या दृष्टीनं इंग्रजीत स्वप्न पडणं ठीक नाही. मी आता जे काही लिहीन ते सगळं मराठीत लिहीन, बोलणं मराठीत करीन. तेव्हा त्यांना विचारलं एकाने, अहो पण मग हे बाकीच्या लोकांना, मराठी न येणाऱ्या लोकांना कसं कळेल? ते म्हणाले, ते मराठीत शिकतील. ज्ञानदेवांनी आपल्याला ज्ञानेश्वरी दिली, आपल्याला असं सांगितलं एका अर्थाने की मराठी शिका. आपण मराठीत बोलतो, मराठी लिहितो, पण ज्ञानेश्वरीचं मराठी आपल्याला कळतं का? तेव्हा ते म्हणाले, त्यांची इच्छा अशी, मराठी शिका तुम्ही. या माऊलींनी आमच्यावर जे उपकार केले ते अनंत आहेत. सामाजिक दृष्टीनं मी सांगतो, आणि हे ऐतिहासिक कार्य आहे त्यांचं. मी जे सांगतो ते काय कार्य आहे त्यांचं? यारे यारे सान थोर, तुम्ही सगळे या. 18 पगड जातीच्या लोकांनी यावं. आणि खरं ज्ञानेश्वर वारकरी मुळात आहेत का हो? ते नाथ संप्रदायातले आहेत, ते वारकरी आले. चैतन्य महाप्रभूचे शिष्य राघव चैतन्य, केशव चैतन्य, त्यांचे शिष्य तुकाराम महाराज, ते वारकरी झाले. दत्त संप्रदायातले एकनाथ महाराज, ते वारकरी झाले. हे का? त्याचं कारण असं की त्यावेळी समाजाला, महाराष्ट्रातल्या, एकत्र बांधून ठेवणारा असं एक तत्वज्ञान, असं एक व्यासपीठ निर्माण व्हायला पाहिजे होतं. मुसलमानांची आक्रमणं भारतात चालू होती. मोगलांच्या घोड्याच्या टापाखाली महाराष्ट्र सगळा भरडला जात असताना काहीतरी चेतना, ऊर्जा इथल्या माणसांमध्ये निर्माण व्हायला पाहिजे, ही संतांना जाणीव झाली. आणि सगळा समाज त्याच्याकरता एकत्र होण्याची गरज आहे, आवश्यकता आहे, याची कल्पना घेऊन सगळ्या समाजाला एकत्र करण्याचं काम या मंडळींनी केलं. आणि त्याचे अध्वर्यू आहेत ज्ञानेश्वर महाराज. आमचं जे वारकऱ्यांचं पीठ आहे, विद्यापीठ आहे, त्याचे ते आद्य गुरु आहेत, कुलगुरू आहेत. त्यांनी सगळ्यांना आपण जर त्या काळच्या संतांची माहिती पाहिली तर आपल्या लक्षात काय येईल पहा. चोखा महार आहे, गोरा कुंभार आहे, सेना नावी आहे, नरहरी सोनार आहे, सावता माळी आहे. ही सगळी माणसं, वेगवेगळ्या उद्योगात आपल्या आपल्या रत असलेली माणसं, ती सगळी एकत्र आली ज्ञानेश्वरांच्या मार्गदर्शनाखाली. नामदेव शिंपी आहे. मी मघा राजवाड्यांचा उल्लेख केला, मला त्यांच्याबद्दल खूप आदर आहे इतिहासाचा, मी अभ्यासक असल्यामुळं. पण ते असं म्हणाले, आणि मग महाराष्ट्रातल्या स्वतःला बुद्धिमान समजणाऱ्या लोकांनी त्यांची री ओढली. काय म्हणाले राजवाडे? संत हे टाळकुटे आहेत. आणि मग आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की संतांना असंच म्हणायचं, आणि तसं म्हटल्याशिवाय आपण बुद्धिवादी ठरत नाही, आपण पुरोगामी ठरत नाही. हे पुरोगामी आणि प्रतिगामीचं फार मायाजाल आहे हो आपल्या तथाकथित बुद्धिवाद्यांच्या डोक्यावर असलेलं. मी पुरातत्वाचा अभ्यासक आहे. गंमत सांगतो तुम्हाला. पुरातत्वात काय आहे की सगळ्यात जुन्यात जुन्या गोष्टी शोधत राहायच्या असतात, जुन्यात जुन्या गोष्टी. आणि असं असलं तरी पुरातत्वज्ञाला प्रतिगामी कोणी म्हणत नाही. पण मी जर संतांनी अमुक केलं, ऋषीमुनींनी तमुक सांगितलं, आमच्या वेदात असं आहे, उपनिषद हे सांगतं, असं म्हणत बसलो, सनातनी आहेत, प्रतिगामी आहेत.
अशी म्हणायची पद्धत आहे. एक आमच्या पुरातत्वाच्या बाबतीत एक विनोदही सांगतात. अगाथा ख्रिस्ती तुम्ही ऐकून असाल किंवा वाचून असाल असं मी म्हणेन. डिटेक्टिव्ह कादंबऱ्या लिहिणारी. ती 85 वर्षाची झाली. तेव्हा तिच्या मैत्रिणीने विचारलं, सखे म्हणे तू आज 85 वर्षाची झालीस. तरुणपणी तुझा नवरा तुझ्यावर प्रेम करत होता, तितकं प्रेम आताही करतो का ग? ती म्हणाली, नाही नाही, जास्त करतो. का? तर म्हणे तो पुरातत्वज्ञ आहे. असो. तर मी हे सांगत होतो की ही टाळकुटे मंडळी म्हणाले राजवाडे, एका विशिष्ट संदर्भात त्यांनी ते विधान केलं. त्याची री ओढण्याचं खरं म्हणजे कारण नाही. त्याचं कारण आपल्याला सांगतो मी, आपल्यालाही पटेल. सावतामाळी कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला से हरी, असं अभंगात म्हणणारे आपलं माळी पण टिकून होते, भाज्या पिकवत होते. सीना नावी आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक म्हणत असे. हजामती करायचा खऱ्या अर्थाने सुद्धा, आणि अभंगातनं वेगळ्या पद्धतीनं हजामती करायचा ज्या लोकांना तत्वज्ञानाची जाणीव नाही अशांना. शिंपीकाम नामदेवांच्या घरात 14 माणसाचं कुटुंब आहे, चालूच होतं, आणि तरी सुद्धा त्यांची ईश्वर भक्ती त्यात काही कमी पडलेलं नव्हतं. हे सगळे गोरा कुंभार आहे, आपल्याला माहिती आहे की कुंभारेकाचं काम करत असताना अभंगाचं गायन त्यांचं चाललेलं असायचं. कुठल्याही संतांनी, मी इथं मुद्दाम आपल्याला हा मुद्दा सांगतो, कुठल्याही संतांनी आपलं विहित कार्य सोडलं नाही, आणि ते करत असताना मग त्यांनी या अध्यात्माचा किंवा संत उपदेशाचा मार्ग अवलंबिलेला होता. ही गोष्ट मुद्दाम आपण लक्षात ठेवली पाहिजे. म्हणजे संतांच्याकडे ऐतिहासिक दृष्टीनं त्यांनी जे योगदान दिलं त्या संदर्भात आपण विचार करायला प्रवृत्त होऊ शकतो. ही सगळी मंडळी एकत्र आली. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, बहिणाबाईचा अभंग आपण ऐकला असेल. त्या ज्ञानदेवांनी हा समाजाला एकत्र करण्याचा, त्या काळी आवश्यक असलेल्या या गोष्टीचा उपयोग करण्याकरता म्हणून ह्या वारकरी पंथाची साथ धरली. काय हो या वारकरी पंथामध्ये? अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये जाती उपजाती यांचा धर्म, इतर धर्म, अमुक धर्म याचा काहीही संबंध नाही. तुम्ही सगळे एकत्र या, दिंडी करा.